నువ్వేసి जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता नुवेसी जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता मोतीच्या फेस्ता सगळे नुवेच दिसता तरातरांची बागाची वेगळी मोतीच्या फेस्ता सगळे नुवेच दिसता तरातरांची बागाची वेगळी नुवेसी जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता नुवेसी जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता नुवेसी जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता मोतीच्या फेस्ता सगळे नुवेच दिसता तरातरांची बागाची वेगळी मोतीच्या फेस्ता सगळे नुवेच दिसता तरातरांची बागाची वेगळी नुवेसी जीवन सुरू करता नुवे जेवण जेवता मनशा कुळायच्या दिसा मोतीच्या फेस्ता